आमचे कॅमेरामॅन आज मम्मी होते. तर आज इथे काय झालं? तुला चेक केलं ना सगळं? मग माणसं घाबरतील ना की कशामुळे चेक केलं असं होईल ना. टाकला तर घाबरतीलच. हां, पण ते कशासाठी चेक केलं? एक चेक करण्याचा प्रकार दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे एक जेव्हा आजारी पडल्यावर आणि एक चांगल्या प्रकारे पण आपण चेक करू शकतो. सर्वात आधी तर मी हे दाखवलं नाही की ते बघा दिसतं इकडे ब्लड चेक केलं. हां, पहिलं ब्लड घेतलं, मग काय केलं नंतर ते हे केलं ना. नाही, ब्लड चेकअप केलं, मग वेट चेक केलं, मग हाईट आणि ते सर्व मेजर केलं, बॉडी मेजर केली, नंतर ECG केलं जे तुम्ही बघितलं असेल, हार्टबीट चेक केली, मग युरिन दिली नाही, मग ब्लड प्रेशर चेक केलं, मग युरिन सॅम्पल घेतलं. हे सर्व केलं. पण हे सर्व का केलं? का केलं? का केलं? आपल्या पुढच्या भविष्यासाठी काहीतरी करायला पाहिजे ना. मी लाईफ कवर घेतलं ॲक्च्युली. लाईफ कवरच्या बोलतात ना, म्हणजे ह्या एजमध्ये लाईफ कवर घेणं चांगलं असतं ना. आता माझ्यासारखी आता ते करू नाही शकत मी. आता माझं एज कमी आहे तर मला लाईफ कवरचं प्रीमियम पण कमी पडतं है ना. लाईफ कवर म्हणजे काय असतं, शॉर्टमध्ये किंवा माझ्या डेथच्या नंतर एक पर्टिक्युलर अमाऊंट माझ्या फॅमिलीला मिळते, बरोबर ना. ते मी घेतले, त्याची माझी झाली चेकिंग. कितीचं आहे? कितीचा काढला? 80 पेपर अडकला. 1 करोड केलं पाहिजे आता या एजमध्ये. आता आपण प्रत्येकाने करायला पाहिजे. माणसांनी स्मार्ट राहायला पाहिजे आणि आपल्यासारख्या यंग मुलांनी असं डिसिजन यंग एजमध्येच घेतलं पाहिजे. नंतर जाऊन ते मिळत नाही, नंतर जाऊन ते घ्यायला गेलं की प्रीमियम पण खूप हाय पडतं. बरोबर. आणि मी होत पण नाही नंतर, आणि आता होत गेला की ते होत पण नाही. आणि आता असे पण आहेत की रिटर्न ऑफ प्रीमियम पण आहेत. म्हणजे मी जे प्रीमियम भरणार आहे 10 वर्ष, किती भरणार आहे मी? 28,000 वर्षाचे भरणार आहे मी, है ना. तेच 28,000 समजा मला काय झालं पण नाही ना, 67 एजपर्यंत, 67पर्यंत प्लस 40, 28 इयर्स प्लस 40 इयर्स, म्हणजे 28 प्लस 40 68, म्हणजे 68पर्यंत हा कवर आहे मला. म्हणजे 68च्या आतमध्ये मला जर काही झालं, डेथ झाली कोणत्याही कारणाने, तर माझ्या फॅमिलीला 1 करोड येणार. आणि समजा नाहीच झालं तर मी जे 28च्या हिशोबाने किती भरते, जेवढे भरलेले पैसे असते ते आपल्याला परत येणार. हां, तर रिटर्न ऑफ प्रीमियम पण असं असतं. चांगलं असतं हे सगळं काढायचं. आम्ही पण मुलं लहान असताना आम्ही जेवढं केलेलं ना ते आम्हाला आता फायद्यामध्ये आलं होतं. पप्पाने जेवढं काय केलं ना, तुम्हाला खरं सांगू, आता मॅरेजच्या वेळी आणि ह्याच्या सर्वांच्या वेळी आम्हाला खूप कामाला आलं ते. मी म्हटलं आपण पण आता पप्पूनी पण तसं केलं तर चांगलंच आहे ना. ही एक झाली टर्म कव्हर काढली आम्ही, आणि एक इन्व्हेस्टमेंट पॉलिसी पण काढली. इन्व्हेस्टमेंट पॉलिसी कसली काढली? ती याची ना, हां, ते एका बँकेमध्ये काढली आहे की 10 वर्ष एक अमाऊंट भरायची आहे. एक पर्टिक्युलर अमाऊंट आहे, मी त्या अमाऊंट सांगत नाही, 10 वर्ष भरत राहायची आहे. नाहीतरी आपण इकडे तिकडे पैसे उधळतोच ना शेवटी. आता आपण एखादी वस्तू घेतली तर ती वस्तू कशी पुढपर्यंत ती सडत राहणार, बरोबर, फुकट जाते. मग ती काय छोट्या मुलांपर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत ती वस्तू राहत नाही. मग त्या पुढच्या पिढीला आपण काहीतरी करावं म्हणून हे असं करून ठेवायचं. तर माझी पॉलिसी कशी, 10 वर्ष एक अमाऊंट वर्षाला अमाऊंट भरायची, 10 वर्ष, 11व्या वर्षी गॅप, 12व्या वर्षापर्यंत तीच अमाऊंट मला येणाऱ्या 25 इयर्सपर्यंत रिटर्न. जी भरलेली अमाऊंटच 25 वर्ष मला देत राहणार. आणि 25व्या वर्षी जेवढी अमाऊंट भरली ना 10 वर्ष, ती पण मला परत येणार. हां, तर असे दोन, मी इन्व्हेस्टमेंट पण केली आहे आणि माझं टर्म लाईफ कव्हर पण चालू झालं. हे दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात लाईफमध्ये. मी का सांगतोय की यंग मुलांनी सर्वांनी केलं पाहिजे, है ना. आम्ही पण पहिलं तसं केलेलं आहे ना, म्हणून आता आम्हाला सवय आहे ती आता. हां, मम्मी पप्पाने सर्व केलं होतं. जशी जशी परिस्थिती येते तसं आपल्याला त्याचा उपयोग होतो. हे सर्व तुम्ही सुद्धा करा. थोडं आत्ता जरी असेल थोडं जरी इन्व्हेस्ट करा. इन्व्हेस्टमेंट खूप, नंतर जाऊन तुम्ही बघा ना 5-10 वर्षांचं इन्व्हेस्टमेंट खूप मोठं वाटतं, मध्ये मजा येते. आम्ही केलेलं ते तुमच्या शिक्षणाला उपयोगी आलो, आता ताईच्या लग्नापर्यंत उपयोगी आलो. आणि अजून पण आम्हाला आले असे 2-3 पॉलिसी आम्ही काढलेले होते. म्हणजे म्हटलं पप्पूला तुझ्या पुढच्या पिढीसाठी पण तुला करायला पाहिजे. पप्पानी मम्मीने लाईफ कव्हर नाही घेतलं होतं, ते नाही आम्ही घेतलं. पप्पाच्या डेथ नंतर काय एवढं काय झालं नाही, पण पप्पानी वेगवेगळे पॉलिसीज काढले होते की पप्पानी 90s मध्ये काही 5,000 किंवा 2,000 किंवा 10,000 इन्व्हेस्ट केले होते. त्याचे जाऊन आता 10 टाइम्स रिटर्न येणं, असं काहीतरी झालं. तर मी बोललो आता आपण पण करूया 27. नंतर मग 57 मध्ये लक्ष तर बापरे एवढे झाले. तसं काही ना काही स्मार्ट वर्क करत राहा. एक इन्व्हेस्टमेंट तो तुम्ही लाईव्ह बघितलंच, गावचं घर,
है ना. आम्ही दाखवतो म्हणजे आम्ही असं काही हे दाखवत नाही की तुमच्यासाठी म्हणजे तुम्ही असं काहीतरी करून ठेवा. यंग मुलांना आता ह्या पिढीला सजेशन की बाहेर पैसे उगाच उडवण्यापेक्षा किंवा बाहेर असेच पैसे टाकण्यापेक्षा हे इन्व्हेस्ट करा. आणि माणूस कसं पैसा आला की हे गाडी घे ती गाडी घे, मी सांगू हे पण उडवतात पैसे मुलं. हाच पैसा ना मी गाडीला पण टाकला असता, पण गाडी घेणार आहे पण नंतर जेव्हा खरी गरज आहे. आता तुम्ही बघा आम्ही इकडे राहतो, इकडे नाही पार्किंगची जागा आहे आणि मला काय गाडीचा एवढा उपयोग पण नाहीये म्हणून मी गाडी घेत नाही. ते गाडी घ्यायला प्रॉब्लेम नाही काय, गाडी कोण पण घेतं ते काय EMI वर किंवा कॅशवर सर्व घेऊ शकतो, पण त्याचा उपयोगच नाही तर घेऊन काय फायदा. किंवा ह्याची इन्व्हेस्टमेंट करा. बघा हे सर्व दिसतंय गोल्ड, हे तुम्ही डिजिटल गोल्ड पण घेऊ शकता, त्याच्यात मेकिंग चार्जेस आणि हे सर्व पडत नाही. आता गोल्ड दाखवतोय ना ते त्याच्या पप्पाचं आहे. हा हे सर्व पप्पाच आहे माझ्या. हे कितीला रिंग घेतली असेल? 3-4 हजारला घेतली असेल. तेव्हा 5,000 थोडा सोना होता, 5,000 तोला होता. आता 47,300 किंवा 47,500 10 ग्राम म्हणजे 1 तोल्याची किंमत आहे. म्हणजे हीच रिंग जी 2-3 हजाराची होती ती आता 25 हजाराची रिंग झाली. बरोबर. आज मला तयारी करायला पण नाही वेळ मिळाला, डॉक्टर अचानक घरी आली ना. आणि मी फास्टिंग मध्ये टोटल म्हणजे मॉर्निंग आहे, किती वाजले? 9-10 9:30-10 वाजलेत. फास्टिंगवरती ब्लड घेतलेलं आहे आणि बाकी सर्व बॉडी टेस्ट केलेली आहे, कारण बॉडी टेस्ट करणं गरजेचं असतं. नाही तर माणसं उल्लू बनवतील, पकवतील. नंतर आपण जर हे करायला गेलो ना तर त्याची जास्त पैसे भरायला लागतात ना. आता बघा माझा आताच बर्थडे झाला ना, तुम्ही बघितलं ना बर्थडे झाला, तर माझी प्रीमियम मला किती पडली? 28,000. हे बर्थडेच्या अगोदर जर केलं असं 10 दिवस 15 दिवस अगोदर तर माझा प्रीमियम मला वाटतं 1-1.5 हजार कमी पडला असतं मला. पण ते काय करणार, जेवढं आपण कमी वयात करू ना तेवढा त्याचा फायदा असतो. अजून जर लेट करायला गेलो तर अजून वाढत जाईल. आणि याच्यामध्येच मला हे पण आहे, क्लेम पण, मेडिक्लेम पण आहे ह्याच्यात. म्हणजे मी क्लेम पण करू शकतो 5 लाखापर्यंत. काय झालं ना या पॉलिसीमध्ये की क्लेमचं पण मी 1,000 रुपये वेगळे भरले. म्हणजे ऍक्च्युली 27,000 होते, मी 28,000 भरले. चांगलं आहे ना. वर्षाला काय 28,000 म्हणजे महिन्याच्या 2,500 आपल्याला साईडला काढायचे आहेत. हे असं मोठे व्यवहार नाही केले तरी मेडिक्लेम तर काढून ठेवायचीच असते प्रत्येकाने. तेच खूप गरजेचं असतं ते. मेडिक्लेम, इन्व्हेस्टमेंट आणि लाईफ कव्हर, हे 3 गोष्टी जर तुम्ही ठेवलात तर एकदम सेफ. अभी मेरी लाइफ की कीमत 1 करोड रुपये आहे. कॉल आला, आत्याला फोन आलेला आहे कंपनीचा. तुम्हाला विचारत होते कुठे 1,000 हवे का मध्ये महिन्याचे. कंपनीला बोले तर पैसे टाकायचे असतील तर फोन करा. आमच्या दिलूचं लाईफ कव्हर आहे काय? आमच्या दिलूचं कव्हर आहे काय? आहे ना, आमच्या दिलूचं शानिक दिलू आहे. आता इथे आमचे भाई पण आहेत. काय भाई, हॅलो, हाय, हाव आर यू. एक डाऊट अजून राहील की हे सर्व उघडू शकतात का लाईफ कव्हर किंवा सर्व काढू शकतात? तर नाही, सर्व नाही काढू शकत. याच्यासाठी नाही जमणार. आता बघा एज झाली ते तर विषय सोडून टाका, ते देणार पण नाही तुम्हाला, कारण मग त्यावेळी बॉडी टेस्ट होणार. ते एक झालं. दुसरी आहे की तुम्ही फिट पण पाहिजे त्यासाठी. आता ते बोलले एका ह्याच्या अगोदर जे होते ना ते काढत होते पण ते अनफिट होते, खूप ओव्हरवेट होते. ओव्हरवेट असला ना मग ते मेडिकल टेस्टमध्ये मग फेल होता तुम्ही. सेकंड झालं. थर्ड, तुम्ही सॅलराईड पाहिजे, म्हणजे तुमची इन्कम, तुम्ही पगार आला पाहिजे तुमचा काहीतरी सोर्सने, ते झालं. आणि फोर्थ म्हणजे त्यांनी हे पण सांगितलं की आपण ग्रॅज्युएट पण पाहिजे, मेन ग्रॅज्युएट पाहिजे. ती पण एक चांगली टर्म्स अँड कंडिशन ठेवली आहे. तुम्ही पण काढला असेल ना, मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कोणी काढलाय ते पण सांगा, नावं सांगा. मोस्टली 70% पब्लिक काढते. पहिली अवेअरनेस नव्हती इंडियामध्ये, पण आता अवेअरनेस झाली आहे. आता स्वतः बँकवाले जेव्हा माझा RM आहे ना, माझा रिलेशनशिप मॅनेजर, तो स्वतः घरी आला तेव्हा बोललेला ना की ह्या गोष्टीसाठी मग किती माणसं धावतात आणि मग किती पैसे मिळाल्यावर किती खुश होतात, है ना. नाश्ता केला भाई? काय विचार करते मी? काही विचार करत होतं ते चांगल्यासाठी होतो आणि करायचं ते चांगल्यासाठीच करायचं. आज मम्मी मुले मला प्राऊड फील होतं एकदम, है ना, की एवढं कमी एज मध्ये आपण असं. माझी तर इच्छाच होती, आम्ही जे पहिल्यापासून करत आलो ते आपल्या मुलांनी पण करायला पाहिजे. बरोबर आहे. असं पप्पांनी पण आणि पप्पा मम्मीनी पण खूप चांगलं हे केलं होतं. आम्ही अशी जास्त उदलाउदल नाही केली. इकडे तिकडे आम्ही प्रवास पण फिरलो नाही कुठे. आम्ही ट्रॅव्हलिंग खूप कमी करतो. ट्रॅव्हलिंग नाहीच असते आमची कुठेच नाही. फुकटच कशाला वाया घालवायचे पैसे इकडे तिकडे फिरून, पिकनिकला याला त्याला आम्ही कधीच गेलो नाही. तेच मम्मी पप्पाची सेव्हिंग, माझी थोडीशी सेव्हिंग, आमची फॅमिलीची सेव्हिंग करून घर झालं. मग इन्व्हेस्टमेंट चालू केली, मग लाईफ कव्हर घेतलं. असं तुम्ही पण करा, म्हणजे तुमची फॅमिली हॅपी राहील, है ना.
टेन्शन नाही राहत मग इकडे कायच. हा, टेन्शन करायचं पण नाही. टेन्शन नाही राहिला मग माणूस अजून फिट राहतो. नाही तर हाय माणूस टेन्शन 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 मध्ये. भाई पैसे कुठे इन्व्हेस्ट करायचे? पैसे कुठे गुंतवायचे? कुठे? आणि बॅग पळाली तर? अजून तुला काय बोलायचं? नाही काय, असं चांगल्या गोष्टी करा मुलांसाठी. आणि मुलांनी पण, अशा पप्पू सारख्या मुलांनी पण आपल्या पुढच्या भविष्याचा विचार करायचा. आपल्या पुढच्या पण भविष्यात आणि फॅमिलीचं पण. आता आज एक गाडी घेतली, उद्या एक गाडी घ्यायची, ती गाडी बदलायची, दुसरी गाडी घ्यायची, असं नाही करायचं. ते गाड्या काय तुम्ही तात्पुरती 5-6 वर्ष चालवाल, नाही तर 10-10 वर्ष चालवाल. ती गाडी शेवटी भंगारमध्येच जाते. नाही घ्यायची गरज आहे म्हणून घ्यायची, गरज असली तरच घ्यायची. 4-5 फॅमिली घरामध्ये आहे, त्याच्या अगोदर हे सर्व करायचं, मग ते सर्व करायचं. पहिले ऍसेट्स बिल्ड करायचे, त्याच्याने आपल्याला पैसे येऊ शकतात. नंतर लायबिलिटीज, म्हणजे अशा गोष्टी ज्याचे पैसे येतात ते पहिले करायचे, पैसे जातात ते नंतर करायचे. हाऊस बिऊस करायची, त्या येणाऱ्या पैशातूनच हाऊस करायची, ऍसेट्सच्या पैशातूनच, इंटरेस्ट मधूनच हाऊस करायची. आता हाच प्रश्न आत्याला विचारूया. आते गावी हे सर्व करतात माणसं? करतात, पण घाबरतात लोक. का? असे फसवतात बिसवतात ना. म्हणजे असं काय, असे घरी येतात तसे घरी बिरी नाही. असे भरपूर लोकांनी असे फसवले. मिडल मॅन आणि जे फसवणारे एजंट लोक असतात ते मधूनच पैसे घेतात आणि मग परत येत नाही, तोंड दाखवत नाही. मग भरपूर असं झालेलं आहे. पैसे घेऊन जातात, मग तुम्हाला पण माहित नाही त्यांना, ते पण पळून जातात ना. किती वर्षाचं आहे आणि काय ते कोण बघताय. गावच्या माणसाने सर्व करायचं असेल तर तुम्ही एक पर्टिक्युलर एक बरोबर जे असतात ना बँकेत, प्रॉपर बँकेत जावा, बँकेच्या माणसांनाच विचारायचं सर्व, आणि तरच करा. नाही तर गावी बरोबर आहे फसवाफसवी. म्हणून मी आत्याला विचारलंय, मला वाटलेलंच असं असेल काय ना काय. त्यांना पण करायचं असतं असं सर्व. लोकांना फसवलेलं आहे अशा पैसे डुबे गेले. तुमच्या वेळी पण गावी असं व्हायचं? मी नाही, तेव्हा आमच्या वेळी गावाला असं नाही होतं. तेव्हा पैसेच नाही होते ना. सगळं मुंबईला आल्यावरच सगळं आम्ही करायला सुरुवात केली. नाहीतर नॉर्मल माणूस काय करतो, इन्व्हेस्टमेंट गोल्ड सोन्यामध्ये करतो किंवा जमीन घेतो ना. जमीन म्हणजे रिअल इस्टेट. लोक म्हणतील एखादी जमीन घेतलेली बरी. हा, रिअल इस्टेट आणि गोल्ड, ते पण एक चांगलं, उलट ते बेटर असतं इन्व्हेस्टमेंट, सर्वात चांगलं. आणि व्हिडिओ आवडला तर काय करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. नवीन असेल घंटी वाजवा, म्हणजे बेल आयकॉन वाजवा.